आवड असल्याकडे धालो काम सादर करपाक म्हणजे तो विषय फेसबुक तुमच्याकडे विषय कोण असत व्हॉट्सअप फेसबुक खूप वापरता खूप जण वापरता फक्त धालो गीतांक मानता प्रयत्न करता तो फेसबुकचे विषय नवा मोबाईल घेतलो फेसबुक ओपन केला गे फेसबुक ओपन केला गे गेलो झालं बोलो झालं फेसबुकचे विषय का लागला गे फेसबुकचे विषय का लागला गे दिस म्हणी ना रात म्हणी ना सदाच ऑनलाईन मी असता गे सदाच ऑनलाईन मी असता गे विकासावो भले जाता जन्नाती पेटून असता गे जन्नाती पेटून असता गे बळी कोणी दिसता झाला त्यानी पेशंका धट्टा गे त्यानी पेशंका धट्टा गे हाय हॅलो जुले खाले नाकाती चॅटिंग जाता गे नाकाती चॅटिंग जाता गे प्रेक्षक करता नंबर मागता दिना झाले पटी लागता गे दिना झाले पटी लागता गे टाइमपास म्हणून पैका चॅटिंग करना के न जाता सेटिंग गे करना के न जाता सेटिंग गे स्कूला कॉलेज की येता वयता दोया मुका फक्त फेसबुक गे दोया मुका फक्त फेसबुक गे अभ्यासान मन कशे लागत उडी पळना गेला नोटबुक गे वळत पाळत नसताना फेसबुका कितले जाता आमचे भांगडी गे कितले जाता आमचे वांगडी गे स्टेटस बसला उकान कळटा कोणाचे कितले चल्ला भांगडी गे कोणाचे कितले चल्ला भांगडी गे नाका नाका तशे पोज घेऊन फोटो अपलोड करता गे फोटो अपलोड करता गे कितले लाईक कमेंट्स येला आपल्या मला उमेद भरलेली असता कितले लाईक कमेंट्स आयले गे आपले कितले लाईक कमेंट्स आयले गे बाकी विचार करना आम्ही कितलो टाइम होता फुकट गे कितलो टाइम होता फुकट गे पहिल्या दिसा नटे घाल पैशाच करता इबाड गे पैशाच करता इबाड गे सुटलो म्हटलं सोडून दिसला फेसबुकान दिसला म्हणून गे माझ्या फेसबुकान दिसला म्हणून गे इतली गुल्ल रावता आम्ही दुसरे कसले नसता भानून गे दुसरे कसले नसता भानून गे काय बरे असले झाले कशे फेसबुकचे लागले आमका पिशे गे फेसबुकचे लागले आमका पिशे गे गावात जायना त्यांना बोलना तरी धाबा इथं घाला गे